मी सध्या मोगमध्ये आहे. मोग म्हणजे म्युझियम ऑफ गोवा. हा डॉक्टर सुबोध केरकर जे गोव्यामधले विख्यात चित्रकार आहेत, त्यांनी स्थापन केलेला देशातील सर्वात मोठा प्रायव्हेट म्युझियम. प्रायव्हेट म्युझियम म्हटलं की इथं ते वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करतात. सिनेमाच्या शोजपासून चर्चांपासून गोव्याशी संबंधित वेगवेगळे आंतरराष्ट्रीय कलाकार इथे येतात. आंतरराष्ट्रीय चित्रकार इथं चित्र प्रदर्शनं भरवतात आणि गोव्यामधलं अगदी अल्पावधीत एवढं चांगलं नाव कमावलेलं असं हे म्युझियम आता झालेलं आहे. मी इथं आलो तेव्हा विचार करत होतो तेच की गोव्याची संकल्पना काय, गोवा म्हणजे काय, असा मी नेहमी विचार करतो. गोवा म्हणजे फुटबॉल का, गोव्यामध्ये जेवण का, गोव्यामधले इथले आतिथ्य प्रेमळ लोक का, गोव्यामधील डोंगर नद्या, वेगवेगळे तलाव, इथले जे निसर्ग सौंदर्य ते म्हणजे गोवा का, गोवा म्हणजे गोव्यातील माणसं का. गोव्याची संकल्पना अशी रूढ नाही आहे. गोवा म्हणजे वेगवेगळं, मी जे काही आता वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या ते म्हणजे गोवा. परंतु झालं असं की आमच्या राज्यकर्त्यांना गोव्याची संकल्पना कधीच विचार करता आली नाही. त्या संदर्भात ठोस असा विचार कोणाच्याही मनात नाही. मला वाटतं या विषयावर आपल्याला बोलायचं आहे आणि मला तर या विषयावर बोलायचंच आहे आणि बोलावंच लागेल. हे म्युझियम पाहताना मला एक लक्षात आलं की अशा तऱ्हेची संकल्पना गोव्यामध्ये आम्ही का तयार करू नये. गोव्याची, गोवा म्हटलं की निसर्ग, गोवा म्हटलं की म्युझिक, गोवा म्हटलं की चित्रकला, संगीत, पर्यावरण आणि कला याचा मिलाफ गोवा असं का आम्ही बाहेरच्या जगाला सांगू नये. हा गोवा पाहायला विदेशी पर्यटकांनी का येऊ नये. देशातील पर्यटकांनी इथं येऊन अशा तऱ्हेचा कलेचा आस्वाद का घेऊ नये. दुर्दैवानं पाणी मुरतं ते येतं. होतं आहे काय की राज्यकर्ते राहिलेच बाजूला. आता वेगवेगळ्या लॉबी, आता कसिनो लॉबी गोवा चालू होते असं म्हणतात. दिल्लीचे कसिनो, गोव्यातील एकाही धनाढ्य माणसानं किंवा उद्योगानं कसिनो सुरू केलेलं नाही. सगळे बाहेरचे घेऊन कोट्यावधी रुपये देऊन कसिनो सुरू करतात. पंचतारांकित हॉटेलं, गोव्याची संपूर्ण आपली जी किनारपट्टी आहे ते पंचतारांकित हॉटेलनं बेकायदेशीर हॉटेल किनाऱ्यावरती आलेले आहेत आणि त्यांनी हे किनारे व्यापलेले आहेत. एकाही माणसाची 5 स्टार हॉटेल नाही आहेत. उद्योग येत आहेत, प्रदूषणकारी उद्योग, अशा तऱ्हेचे उद्योग की गोव्याचं पर्यटन चालावं, निसर्गावर हल्ला. एके बाजूला मायनिंग तर एवढं मोठी लुटालूट चालू आहे. आम्हाला माहिती आहे की अक्षरशः सुप्रीम कोर्टानं मायनिंगवर बंदी घातलेली आहे, पण राजरोस मायनिंग चालू आहे. हे गोवा आहे का? हा पर्यावरणाचा विध्वंस म्हणजे गोवा आहे का? हे सगळं जे मी काय म्हणतोय ना, तो गोवा पुढच्या 20-25 वर्षात नष्ट होणार आहे. मग गोव्यात राहील काय? जर अशा तऱ्हेचा गोवा नष्ट झाला तर येईल कोण ते बघायला? आम्ही बघतोय ना, किनारे पूर्ण व्यापलेले आहेत. मला काल गोव्याचं एक अत्यंत तडफदार असं सुपुत्र डॉक्टर पीटर डिसोजा, जे देशामधल्या शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांनी खूप काम केलं, ते म्हणत होते लहान असताना ते गोव्याच्या किनाऱ्यावर जायचे. तिथं अत्यंत निवांतपणा होता, शांतता होती. आज जर गेलं तर हजारो लाखो लोक तिकडं पडलेले आहेत. ते शॅक्स म्हणजे खाद्य पदार्थ विकणारे लोक तिकडं असतात, हॉटेलं रस्त्यावरती. अशा तऱ्हेनं गोंधळ गोंगाट म्हणजे समुद्रकिनारे आहेत का? मग अशा तऱ्हेचे पर्यटन आपल्याला हवं आहे का? आणि अशा तऱ्हेचं पर्यटन बघायला जगातले चांगले लोक येणार आहेत का? मग अशा तऱ्हेचं एक म्युझियम, अशा तऱ्हेचे संगीत महोत्सव, अशा तऱ्हेचं एक निसर्ग सौंदर्य हे अनुभव याला लोकांना का मिळू नये. मला वाटतं हा एक खूप चांगला प्रयोग सुबोधनं मोग म्युझियम ऑफ गोवामध्ये केला आणि खूप यशस्वी झाला. इथलं जे पिळर्णी इंडस्ट्रियल इस्टेट आहे ते अगदी बाजूला आहे, पण तिथं त्यांनी म्युझियम सुरू केला आणि लोक मोठ्या प्रमाणावर आम्ही पाहतो तो बघायला येतात. चित्रकलेचे आस्वादक, समीक्षक, टीकाकारपासून चित्रकलेचे विद्यार्थी, संगीत जाणून घेणारे लोक असं एकदा येऊन वेगवेगळं अशा तऱ्हेचे कलाप्रकार पाहतात. आणि मला वाटतं अशा तऱ्हेच्या साधनसुविधा, अशा तऱ्हेची व्यवस्था गोव्यात निर्माण करणं आणि सरकारनं अशा गोष्टीकडे छान ते कौतुकानं पाहणं आवश्यक आहे. आणि पर्यटकांनी सुद्धा एक अशा तऱ्हेची जे काही गोवा आहे तो पाहायला गोव्यात यावं असं मला वाटतं. आणि मला वाटतं हे सगळ्या लोकांनी, कला आणि पत्रकार, लेखक यांनी पण आता ठासून एक 1 पॉईंट अजेंडा पुढं आणला पाहिजे. आम्हाला गोवा हा असा हवा आहे.